नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण वेळेची संकल्पना आणि मुलांना ते कसे शिकवायचे हे समजून घेऊ. NCERTने इयत्ता 1ली ते 5वी साठी वेळ आणि कोनातून काही विषय सुचविले आहेत. मुलांना वेळ आणि कोनांची संकल्पना माहीत असणे आवश्यक आहे. NCERTने सुचवलेले विषय संबंधित शिक्षकांना माहिती आहेत. जसे आपण पाहिले आहे की मुलांना इयत्ता 3री मध्ये जाण्याआधीच वेळेची संकल्पना समजली पाहिजे. मुलांना वेळ समजून घेण्यासाठी आधी वर्तुळाबद्दल ज्ञान असणे आवश्यक आहे. कारण घड्याळाचे हात गोलाकार पद्धतीने फिरतात. म्हणून जर त्यांना वर्तुळाची संकल्पना माहीत असेल तर त्यांना ही संकल्पना शिकणे सोपे जाते. त्यांना ते अधिक चांगल्या प्रकारे समजू शकते. आणि जर त्यांना 1 मिनिट म्हणजे काय, 1 तास म्हणजे काय, 1 दिवस म्हणजे काय, 1 वर्ष म्हणजे काय, या संकल्पनांची कल्पना असेल किंवा 1 दिवस म्हणजे काय, 1 आठवडा म्हणजे काय, 1 वर्ष म्हणजे काय, हे त्यांना माहीत असेल तरच वेळेची संकल्पना समजणे त्यांना सोपे जाईल. आजकाल आपल्याकडे डिजिटल घड्याळे आहेत, परंतु तरीही ॲनालॉग घड्याळ आपण दररोज पाहत असलेले घड्याळ, ज्यामध्ये छोटा हात आणि लांब हात, तासाचा हात आणि मिनिटाचा हात असतो, ते आपण रोज पाहतो. त्याची लोकप्रियता अजूनही आहे. वेळेची संकल्पना शिकवण्यासाठी शिक्षकांकडे शिकवण्यासाठीची संरचना आणि रूपरेखा तयार असावी. ती काय असू शकते ते आपण पाहू. प्रथम मुलांना कालावधीबद्दल कल्पना असली पाहिजे. 10 सेकंद म्हणजे काय, 2 मिनिटे म्हणजे काय, 35 सेकंद म्हणजे काय, 2 तास म्हणजे काय, 4 तास म्हणजे काय, हे कालावधी म्हणजे काय असते. मुलांना या कालावधीचा अनुभव घ्यावा, तेव्हाच त्यांना ही संकल्पना समजेल. हे खूप आवश्यक आहे. मुलांना वेळेची संकल्पना समजण्यासाठी कालावधी समजणे आवश्यक आहे. हे कसे करावे ते पाहू. आणखी एक मुद्दा म्हणजे रूपांतर करण्याचा नियम. ज्याप्रमाणे आपण 10 एककांना एका दशकामध्ये, 10 दशकांना 100त रूपांतरित केले, हे सर्व आपण दशांश प्रणालीनुसार आणि 10 गोष्टींचा समूह करून केले. परंतु वेळेच्या संकल्पनेत 10 गोष्टींचा समूह 10 होत नाही. यात गट वेगळ्या प्रकारे तयार होतो. रूपांतराचा हा नियम विद्यार्थ्यांना समजला पाहिजे. मुलांना वेळ आणि दशांश प्रणाली यातील फरक चांगल्या प्रकारे समजला पाहिजे. आपण दशांश प्रणालीमध्ये 10चे गट बनवतो आणि वेळेमध्ये आपण 60चे गट बनवतो. 60 सेकंद, 60 मिनिटे. हा फरक त्यांना स्पष्टपणे माहिती असावा. या संकल्पनेमध्ये ठोस टप्प्यापासून जेव्हा आपण अमूर्त टप्प्याकडे जातो, तेव्हा तेथे प्रतिनिधित्व करणारा टप्पा नसतो.